वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशी घटना घडल्यानंतर आता नागपूरमध्ये अन्न आणि औषध प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे। देशभरामध्ये 17 बालकं ही कफ सिरपमुळे दगावलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही एक महत्त्वाची अपडेट आता राज्यातून येते। नागपुरात विभागाकडून काही स्टॉकिस्टकडे विचारणा करत कफ सिरप साठ्याची पाहणी केली। तामिळनाडूच्या कंपनीनं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये पुरवलेल्या औषध साठ्यात भेसळ आढळून आली। या पार्श्वभूमीवर नागपुरात एका स्टॉकिस्टकडे असलेल्या कफ सिरपबद्दल अन्न आणि औषध प्रशासन विभागाला साशंकता आहे। या कफ सिरपचे नमुने तपासणीसाठी पाठवलेत। तपासणीचा अहवाल येईपर्यंत स्टॉकिस्टकडून ते विक्रीस जाऊ नये अशा सूचना देण्यात आल्या। दरम्यान या कफ सिरपचा अहवाल आता काय येतो याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय।